नमस्कार बालमित्रांनो. नमस्कार सर. नमस्कार साक्षी, मला एक प्रश्नाचं उत्तर तुझ्याकडून हवं आहे. तर लहान बाळाला आपल्या घराच्या भोवती कुठंतरी तू लहान बाळ पाहत असेल ना, त्याला झोपी लावताना कोणतं गीत गातात रे? अंगाई गीत. बरोबर, छान अंगाई गीत गातात. आणखी लहान मुलं जेव्हा बालवाडीमध्ये किंवा अंगणवाडीमध्ये सुरुवातीला शाळेत घातले जातात, बरोबर आहे की नाही, आणि मग ते मुलं भित्रे असतात, रडतात, है की नाही, मग त्यांची भीती जाण्यासाठी त्या ठिकाणी कोणते गीत गायले जातात? बरं, बडबड गीत. बरोबर, मुलांची भीती जाण्यासाठी बडबड गीतं गातात. आपली आईसुद्धा काय करते, छोट्या बाळाला जर रडायला लागलं तर त्या रडणाऱ्या बाळाला त्या ठिकाणी काय करते, शांत होण्यासाठी एखादं गाणं म्हणून दाखवते. मग हे गाणे, बडबड गीतं, अंगाई गीतं हे पूर्वीच्या काळामध्ये हे कुठेही लिहिलेले नव्हते. मग कसे होते ते? तर पाठ केलेले असायचे. कसे? पाठांतर केलेले असायचे. म्हणजेच आपल्या आजीने पाठ केलेले गीतं आपल्या आईला शिकवले, आईने आपल्याला शिकवले, असं जे मौखिक म्हणजेच मुखाने पुढे पुढे आलेले जे साहित्य असतं, साधनं असतात, त्यालाच इतिहासामध्ये मौखिक साधने म्हणतात. कोणते साधने म्हणतात? मौखिक साधने. तर आता फळ्यावरचं तुला समजून देतो हा. आणखी काही मौखिक साधनांची माहिती आपण घेऊया. या ठिकाणी बघ, हा मौखिक साधनांचा मी एक चार्ट लावलेला आहे. तर यामध्ये ओव्या, ओव्या हे सुद्धा काय आहे? मौखिक साधन आहे. कसं साधन आहे? मौखिक. मौखिक म्हणजे कसं? पहाटे पूर्वीच्या स्त्रिया काय करायच्या? पहाटे जात्यावर दळण दळवायच्या. म्हणजे दळण दळायच्या त्यावेळेस गिरण्या नव्हत्या, मग ते दळण दळताना त्या काय करायच्या? ओव्या म्हणायच्या. काय म्हणायच्या? ओव्या म्हणायच्या. आणि त्या त्यांच्या पाठ असायच्या. म्हणजेच ओव्या हे काय झालं? मौखिक साधन झालं. तसेच स्वातंत्र्याच्या का चळवळीमध्ये अनेक स्फूर्ती गीतं गायले गेले. पा हे नाही, साने गुरुजींचं स्फूर्ती गीत गायलं गेलं, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे गीतं गायले गेले. मग हे गीतंसुद्धा त्या ठिकाणी कशी साधनं आहेत? तर मौखिक साधन आहेत. कसं साधन आहे? मौखिक साधन आहे. अनेक लोकगीतं आपण रेडिओवर ऐकतो, सध्या ऐकतो की नाही आपण? हां. मग हे लोकगीतंसुद्धा पूर्वी पाठांतर करून ते सांभाळले जायचे, म्हणजे एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे जायचे. मग हे सुद्धा त्या ठिकाणी मौखिक साधन आहे. पोवाडे, महापुरुषांच्या जीवनावर वेगवेगळे पोवाडे तयार होत असतात, है की नाही? म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा, वेगवेगळे पोवाडे, त्यांच्या शौर्याचे पोवाडे आहेत. मग असे पोवाडे सुद्धा मौखिक साधने आहेत. कसे साधने आहेत? मौखिक साधने आहेत. लोककथा पा, आपल्याला आपले आई वडील, आजी आजोबा आपल्याला वेगवेगळ्या गोष्टी सांगत असत, है की नाही? लहानपणी तुम्हाला अजून सांगत असतील. तर त्या कथांना लोककथा म्हणतात. काय म्हणतात? लोककथा. लोककथेमधून लोकांचं प्रबोधन केलेलं असतं, जनजागृती केलेली असते, ते सुद्धा साधन मौखिक साधन आहे. त्यानंतर प्रसंग वर्णन. प्रसंगाचं वर्णन म्हणजेच एखाद्या ठिकाणी जर लढाई झाली, एखाद्या ठिकाणी काही प्रसंग घडला, तर त्याचं तोंडी वर्णन दुसऱ्याला सांगणे म्हणजेच प्रसंग वर्णन. ते सुद्धा काय आहे? मौखिक साधन आहे. मग मुलाखती. मुलाखतीसुद्धा एक मौखिक साधनाचाच प्रकार आहे. त्यानंतर मेळे, जलसे, कलापथके. पा, अलीकडच्या काळात तंत्रज्ञानामुळं आता ह्या गोष्टी बऱ्याचशा कमी झालेल्या आहेत, परंतु पूर्वी तंत्रज्ञान नव्हतं. मग त्यावेळेस मेळे, जलसे, कलापथके हे काय करायचे? जनजागृतीचं कार्य करायचे. मग गावागावात हे लोक जायचे, जलसे मेळे म्हणजे कलापथके, यामध्ये 4-5-6 लोक असायचे, आणि ते एखादा विषय घ्यायचे आणि त्या विषयावर ते काय करायचे? लोकांची जागृती करायचे. उदाहरणार्थ गाव हागणदारी मुक्त करायचं आहे. मग हागणदारी मुक्त करण्यासाठी त्या ठिकाणी काही कलापथके तयार झाले. कलापथकामध्ये हागणदारी मुक्तीच्या फायद्याचे वर्णन करणारे गीतं गायले जायचे. त्यालाच काय म्हणतात? मेळे, जलसे, कलापथके. हे सुद्धा या ठिकाणी मौखिक साधनाचाच प्रकार आहे. मग आपल्याला ब्रिटिशांच्या काळामधलं, त्या अगोदरच्या काळामधलं ही जी माहिती आपल्याला याद्वारे बरीचशी मिळते.
तर हे आपल्याला इतिहास अभ्यासताना या सर्व मौखिक साधनांचा उपयोग होतो. ओके, लक्षात राहील. ओके.